नमस्कार, मी अनिता अनिता केदार रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी आणि ती लाल मिरचीपासून किंवा लाल मिरची पावडर घरी बनवून. तर मी हे 1.5 कप साबुदाणे घेतलेले आहे, हा 1/2 कप आहे खाली आणि हे 1 कप. बरेच जणांनी मला सांगितलं आहे की साबुदाणे कसे भिजवायचे तेही दाखवा, कारण मी हिरव्या मिरचीची साबुदाणा खिचडी दाखवलेली आहे. आता हे मी स्वच्छ 2 वेळा धुवून किती पाणी घ्यायचं ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे मी साबुदाणे स्वच्छ धुतले. ह्याचं पाणी बघा कसं दिसतं आहे. म्हणजे तुम्ही जर साबुदाणे विकत घेताना ते साबुदाणे हातात घेऊन बघायचे, हाताला त्याचं जास्त पांढरी पावडर लागली नाही पाहिजे. जर पांढरी पावडर लागली तर ते साबुदाणे चांगले नसतात किंवा ते फुलतही नाही. ह्याचं पाणी पण बघा कसं नितळ आलेलं आहे, एकदम पांढरं पाणी आलेलं नाही. हे साबुदाणे एकदम चांगले आहेत. आणि हे मी बघा वरती किती पाणी ठेवलेलं आहे, एवढं पाणी घेऊन हे झाकण ठेवून भिजत ठेवायचे आपल्याला. आणि रात्रभर भिजत ठेवायचे आहे. रात्रभर भिजत ठेवल्यामुळे साबुदाणा छान फुलतो व आपल्याला पचायला हलका होतो. साधारण 7 ते 8 तास तरी साबुदाणा आपला भिजला पाहिजे. आपण हे रात्रभर आता भिजवून ठेवूया. आणि हे बघा आपले हे रात्रभर साबुदाणे कसे छान फुललेले आहेत. हे बघा छान असे मोकळे झालेले आहेत. हे 1.5 कप साबुदाणे बघा किती छान झाले आहे. 1.5 कप साबुदाण्याकरता 1 कप हा मी भाजून शेंगदाण्याचा खूट घेतलेला आहे. 1/2 टीस्पून जिरं घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, साधारण 1 टीस्पून लागेल. ही माझी लाल मिरची पावडर आहे, मी उन्हाळ्यात अशी उपवासाकरता बनवून ठेवलेली. 1/2 किलो बेडकी मिरची आणि 100 ग्रॅम पांढरी मिरची, म्हणजे तिखट आणि फिक्की आणि रंगाला छान आणि चवदार. बेडकी मिरचीला रंग आणि चव असते, कमी तिखट असते, आणि पांढरी मिरची तिखट असते. दोन्ही मिक्स करून मी अशी बनवून ठेवली घरीच, उन्हात सुकवून मिक्सरला बारीक करून ठेवलेली. हे बघा इथे तुम्ही बघू शकता, ही मी अशी पावडर बनवून ठेवली. ही मी उपवासाचं लिंबू लोणचं दाखवलं त्यालाही टाकली हीच, आणि आता खिचडीलाही घालणार आहे. आणि हे 2 टेबलस्पून शेंगदाण्याचं तेल आहे. आणि हे मी उकडलेले 2 बटाटे कापून ठेवलेले आहेत. आता आपण खिचडी बनवायला सुरुवात करूया. आता आपण हे आधी काय करायचे, साबुदाणे डायरेक्ट फोडणीत घालायचे नसतात, त्यात आपण हा शेंगदाण्याचा कूट आणि मीठ एकत्र करून घेणार आहोत. म्हणजे खिचडी मोकळी होते छान, आणि छान मिक्स झाल्यामुळे खिचडी अतिशय सुंदर होते, चवीलाही मस्त लागते आणि साबुदाणे छान फुलतात. तुम्ही जर डायरेक्ट आधी फोडणीत साबुदाणे घातले तर त्या साबुदाण्यांचा गोळा बनेल, तेव्हा असं मिक्स करून घालायचं आहे तुम्हाला. आणि चवीप्रमाणे मीठ पण यातच मी घालून घेते. आपण हे छान मिक्स करून घेऊया. तुम्ही जर हे माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर अनिता केदार्स रेसिपीच्या खाली एक सबस्क्राईबचं आयकॉन असतं, त्यावर क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यावर एक घंटीचं चिन्ह येतं, त्यावर क्लिक करायचं आहे. म्हणजे मी जे हे यूट्यूबला रोज छान छान व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ लगेच बघू शकाल. आणि बघून झाल्यावर ते मित्रमैत्रिणींना शेअर पण जरूर करायचे आहेत. हे बघा आपलं हे छान मिक्स झाले. आता आपण फोडणी करून घेऊया. आपली इथे कढई छान तापली आहे, तेल असं घालून घेऊया. आपण तेल तापू द्यायचं आहे छान. तेल आपलं इथे छान तापलं आहे. गॅस बारीक करायचा आहे, जिरे घालायच्या आधी. हे बघा, आणि मी आता गॅस बंद करते. आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. तेल छान तापलेले त्यामुळे ती जळण्याची शक्यता असते तेव्हा. आणि असं छान तेलाचं टेम्परेचर कमी करण्यासाठी हे असं हलवून घ्यायचं आहे, हळू हलवायचं आहे. आणि आता आपण ही मिरची पावडर घालून घेऊया. आणि आता आपण हे शेंगदाणे आणि साबुदाणे घालून घेऊया.
आता आपण हे आणि 2 मिनिट अशी खिचडी परतवायची आहे. पूर्ण छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे मसाला पूर्ण खिचडीला लागला पाहिजे. आणि मोठ्या गॅसवर पूर्ण अशी सतत हलवत राहायची आपल्याला, म्हणजे साबुदाणे लगेच फुलायला सुरुवात होते. अशी ही मी 2 मिनिटं छान परतून घेते. हे बघा, 2 मिनिटं छान खिचडी परतून झाली आहे मस्त. साबुदाणे इथे तुम्ही बघू शकतात आणखी छान फुललेले आहेत. आता आपल्याला 1-2 मिनिटं गॅस बारीक करून झाकण ठेवायचं आहे, म्हणजे खिचडी आणखी मऊ होईल. 2 मिनिटं वाट बघायची आपल्याला. हे बघा, आपल्याला झाकण ठेवून 2 मिनिटं झालेली आहे. आपण झाकण काढून घेऊया. हे बघा किती छान मस्त एकदम मऊ अशी लुसलुशीत खिचडी झालेली आहे. हे बघा साबुदाणा बघा कसा पूर्ण दबतो आहे. ही खिचडी अगदी तुम्ही 1 वर्षाच्या बाळाला जरी दिली तरी त्रास होणार नाही असे साबुदाणे भिजवल्यामुळे, किंवा अगदी म्हाताऱ्या माणसांना दिली तरी त्यांना चावायची गरज नाही, एवढी मऊ खिचडी झालेली आहे. बघा मोकळी तर झालीच आहे पण मऊ पण छान झालेली आहे. आता आपण यात बटाटा घालूया. आधी जर बटाटा घातला तर खिचडी परतली जात नाही, तेव्हा बटाटा हा नंतर घालायचा आहे आपल्या आवडीप्रमाणे. मी हे 2 बटाटे मध्यम आकाराचे उकडून घेतलेले. छान मिक्स करून घ्यायचे. आता हे आपण काय करणार आहोत, यावर पुन्हा 1 मिनिट झाकण ठेवूया, म्हणजे बटाटे छान त्यात मस्त होतील. हे बघा इथे 1 मिनिट झालं आहे, आपण झाकण काढूया. बघा अतिशय लुसलुशीत मऊ चवदार अशी आपली खिचडी इथे मस्त तयार झालेली आहे. हे बघा इथे आपली मऊ लुसलुशीत मस्त खिचडी तयार झालेली आहे. यावर अशी कोथिंबीर किंवा तुम्ही फोडणीत घातली तरी, फोडणीत म्हणजे खिचडी परतून झाल्यावर घातली तरी चालेल, अतिशय सुंदर दिसेल. त्याबरोबर मी हे घरी बनवलेलं लिंबाचं लोणचं अतिशय मस्त मोकळी मऊ खिचडी झालेली आहे. ही तुम्ही नक्की करून बघा. तुमचे काही प्रश्न प्रतिक्रिया असतील त्या मला जरूर विचारा. आणि अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता तुमच्या स्क्रीनवर माझा लोगो आला असेल त्यावर क्लिक करा. धन्यवाद.